मी माधुरी भिकुस फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण चायनीज स्टाईल मसाला मॅगी कशी बनवायची ते बघणार आहोत। तर चला सुरू करूयात। तसेच आमच्या चॅनलला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राइब नक्की करा, कारण असे व्हिडिओज आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो। सर्वप्रथम एका पॅन मध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊ। तेल गरम झाले की त्यात अर्धा वाटी बारीक केलेला कांदा टाकून सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यावा। कांदा सोनेरी होत आला की त्यामध्ये एक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यावा व परत थोडे परतून घ्यावे। आता त्यामध्ये चिरलेली शिमला मिरची, बारीक केलेले गाजर टाकून घ्यावे व परत थोडे परतून घ्यावे। परतून झाले की त्यात मॅगी मसाला, थोडे लाल तिखट, छोटा चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यावे आणि चांगले मिक्स करून घ्यावे। मिक्स करून झाले की त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून घ्यावे। पाण्याला थोडी उकळी आली की त्यात मॅगी नूडल्स टाकून घ्यावे आणि पॅनवर झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवून घ्यावी। मॅगी शिजत आली की त्यात 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस आणि 1 चमचा शेजवान सॉस टाकून चांगले मिक्स करून घ्यावे। मिक्स करून झाले की त्यात बारीक केलेली कांद्याची पात टाकून घ्यावी व नीट मिक्स करून घ्यावे। तयार आहे आपली चायनीज मॅगी। आता गार्निशसाठी थोडी कांदा पात वरून टाकून घ्यावी व गरम गरम सर्व करावी। जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तसेच आमच्या चॅनलला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राइब नक्की करा, कारण असे व्हिडिओज आम्ही आपल्यासाठी घेऊन येत असतो।